नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑल मध्ये मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते। अन्न मार्गामध्ये धुळीचे कण अडकले किंवा अन्न कण अडकल्यास आपल्याला उचकी येत असते। उचकी ही साध्या प्रकारची असेल तर पाणी प्यायल्याने ती बरी होते, परंतु काही उचकी ह्या आजारात स्वरूपात असतात। यालाच आयुर्वेदामध्ये हिक्का असे नाव दिलेले आहे। तर आज आपण या उचकीविषयी संपूर्ण माहिती बघूया की त्याची कारणे कोणती आहेत आणि त्यावर आपण कोणकोणते घरगुती उपाय करू शकतो किंवा आयुर्वेदिक उपचार कोणते कोणते करू शकतो याविषयी संपूर्ण माहिती बघूया। तत्पूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे आयुर्वेदिक माहितीचे व्हिडिओ बघायला मिळतील। सर्वप्रथम उचकी लागण्याची काय काय कारणे आहेत ही बघूया। मिरे किंवा मोहरी अशा प्रकारचे जे उष्ण पदार्थ आहेत हे आहारामध्ये जर वारंवार घेतले तर यामुळे अन्न मार्गामध्ये दाह निर्माण होतो, म्हणजे अन्न मार्गाला आग निर्माण होते आणि त्यामुळे उचकी ही निर्माण होऊ शकते। उडीद यासारखे पचायला जड असे अन्न पदार्थांचे सेवन जर वारंवार केले तर आपल्याला उचकी ही लागू शकते। याबरोबरच जर वृक्ष पदार्थ जे कोरडे पदार्थ आहेत यांचा जर आहारामध्ये आपण समावेश केला अधिक प्रमाणामध्ये तर उचकी ही निर्माण होत असते। अति थंडगार पाणी जर वारंवार प्यायले तर उचकी ही होत असते। आपल्या शक्तीपेक्षा अधिक प्रमाणामध्ये व्यायाम करणे किंवा पायी अधिक प्रमाणात चालल्याने देखील उचकी निर्माण होत असते। थंड वातावरणामध्ये गरम कपडे न घालणे, धुळीचे कण, ऊन, वारा यामध्ये वारंवार आणि जास्त वेळ काम करणे, शरीराचे जे नैसर्गिक वेग आहेत जसे मल, मूत्र, भूक, तहान, खोकला, जांभई यांना वेगाने थांबवून ठेवणे यामुळे देखील उचकी ही निर्माण होत असते। अति प्रमाणामध्ये लंघन म्हणजे उपवास करणे हे देखील एक उचकीचे कारण आहे। याबरोबरच अति प्रमाणात क्रोध करणे किंवा अति मोठ्याने बोलणे, अति मोठ्याने हसणे हे देखील उचकीचे कारण आहे। अति तिखट आणि मसालेदार पदार्थ वारंवार आहारामध्ये घेणे, तसेच अति प्रमाणामध्ये मद्यपान करणे, शांत बसलेले असताना अचानक शरीराच्या हालचाली केल्याने देखील उचकी ही येत असते। या सर्व कारणांमुळे शरीरातील वातदोष हा वाढतो आणि त्यामुळे उचकी ही निर्माण होत असते। तसेच एखादा मोठा आजार असेल तर त्याच्या लक्षण स्वरूप देखील उचकी ही निर्माण होत असते। उचकी येणे हे आपल्याला माहिती आहे, परंतु या उचकी सोबत शरीरामध्ये इतर लक्षणे देखील निर्माण होत असतात। ती लक्षणे कोणती तर ती बघूया। श्वसनाची जी गती असते, श्वसनातून जो वायू आत जात असतो आणि बाहेर येत असतो त्या मार्गामध्ये, श्वसन मार्गामध्ये ज्या वेळेला अडथळा निर्माण होतो त्यावेळेला उचकी उत्पन्न होत असते। शरीरामधील पोट आणि छाती यातील मधला जो भाग आहे, पडदा जो आहे त्याला डायफ्राम म्हणतात। या डायफ्रामला झटका लागल्यामुळे आपल्याला उचकी ही येत असते आणि त्या डायफ्रामला झटका लागल्यामुळे पोटातील अवयवांना देखील झटका लागतो, तसेच छातीतील अवयव देखील दाबले जातात। याचप्रमाणे कंठामध्ये देखील दाबल्याप्रमाणे लक्षणही निर्माण होत असतात। उचकीचा एक प्रकार आहे ज्यामध्ये दोनदा उचकी येत असते आणि अशा दोन दोन जोड्यामध्येच ह्या उचकीचे वेग हे यायला सुरुवात होत असते। जसे हिक एकदा न येता हिक हिक असे दोनदा उचकी यामध्ये येत असते। काही उचकीमध्ये उलटी येणे म्हणजे उचकी सोबतच उलटी येणे, जांभई येणे, तोंड कोरडे पडणे, तहान अधिक लागणे, पोटामध्ये गुबारा वाटणे, डोळ्यातून पाणी येणे हे देखील उचकी सोबत लक्षणं निर्माण होत असतात। मग जर जेव्हा उचकी येते त्यावेळेला आपण घरगुती उपाय काय काय करू शकतो तर थंड आणि गरम पाणी वारंवार पिणे, म्हणजे कसं तर 1-2 घोट थंड पाण्याचे प्यायले तर परत 1-2 घोट गरम पाण्याचे प्यायचे आणि असे दर 5-7 मिनिटांनी ही सायकल चालू ठेवायची।
यामुळे उचकी जायला मदत होते। याबरोबरच उष्ण, गोड, स्निग्ध असे पातळ पदार्थ प्यायला घ्यायचे। तसेच लसूण रस, कांद्याचा रस किंवा गाजराचा रस या तीनपैकी कोणताही एक रस घेऊन त्याचे नस्य करायचे। नस्य म्हणजे काय तर पाठीवर झोपून दोन्ही नाकपुडीमध्ये 2-2 थेंब या रसाचे टाकायचे। यामुळे देखील उचकी जायला मदत होते। ज्यावेळी उचकी दुसऱ्या आजाराच्या लक्षण स्वरूप निर्माण झालेली असते त्यावेळी दुसऱ्या आजाराची जेव्हा ट्रीटमेंट करतो तेव्हा आपोआपच ती उचकी कमी होत असते। त्यामुळे लक्षण स्वरूप जर उचकी निर्माण झाली असेल तर दुसऱ्या आजाराची ही ट्रीटमेंट केली जाते। खूप दिवसापासून जर उचकी येत असेल तर आहारामध्ये साठे साळीचा तांदूळ याचा भात करावा। याबरोबरच कुळीथ, कवठ यांचा आहारामध्ये समावेश करावा। लसूण, मध हे देखील वारंवार आपण खाऊ शकतो ज्या वेळेला उचकी येत असते। गरम पाणी वारंवार प्यावे आणि भरपूर प्रमाणात झोप आणि विश्रांती घ्यावी। यामुळे उचकी जायला मदत होते। खूप दिवसापासून उचकी येत असेल तर वाताला त्याची नैसर्गिक गती मिळवून देणे गरजेचे असते। म्हणजे वाताचे जे कार्य आहे ते योग्यरित्या होत असते। यासाठी आपल्याला औषधोपचार घेणे गरजेचे आहे ज्या वेळेला उचकी खूप दिवसापासून असते। तर अशा वेळी आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे असते। कारण आयुर्वेदिक औषधी देताना रुग्णाचे वय, आजार, त्यांचे आजाराचा स्वरूप कसे आहे, तो आजार किती काळापासून आहे यांना बघून औषधोपचार हे केले जातात। उचकीच्या ट्रीटमेंटमध्ये पंचकर्म उपचार देखील केले जातात। यामध्ये स्नेहन, स्वेदन, वमन, विरेचन, नस्य, धूमपान हे पंचकर्म उपचार उचकीसाठी केले जातात। ज्या वेळेला उचकी हे लक्षण आजाराच्या स्वरूपामध्ये असते किंवा वारंवार उचकी येत असते त्यावेळेला पंचकर्म उपचार करून घेणे महत्त्वाचे ठरते। याबरोबरच आयुर्वेदिक औषधोपचार देखील करणे गरजेचे ठरते। अशा प्रकारे आपण उचकी जर लक्षण स्वरूप निर्माण झाली असेल तर आपण घरगुती उपचाराने देखील आपण त्याला कमी करू शकतो। पण ती आजाराच्या स्वरूपामध्ये जर उत्पन्न झाली असेल तर आपल्याला आयुर्वेद उपचार आणि पंचकर्म उपचार घेणे गरजेचे ठरते। आपल्याला काही याविषयी प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा। धन्यवाद।